तर काइनमास्टरमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं आहे क्लिक, जे तुमच्या उजव्या साईडकडे 1:1चा हा वाला रेशो दिसत आहे याला इथे सिलेक्ट करायचा आहे। तर सिलेक्ट झाल्याच्या नंतर काय करायचं, तुम्हाला इथे सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनला इथं क्लिक करायचं आहे। खाली एडिटिंगमध्ये जायचं आहे, डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप, इथं तुम्हाला नाव दिसत असेल, इथे तुम्हाला 2वर ठेवायचं आहे। 2वर ठेवल्याच्या नंतर इथे खाली डिफॉल्ट पॅन अँड झूम मोड फॉर फोटो क्लिप असेल, याला इथं फेल स्क्रीन करून राईट करायचं आहे। आता काय करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्याच्या नंतर डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि जे काय फोटो घ्यायचे तिथून तुम्ही फोटो इथं ॲड करायचे। माझ्याकडे रश्मिका मंदानाचे फोटो आहेत, मी इथून ॲड करतो। ठीक आहे, एक डिलीट करतो फोटो कोणता। तर ठीक आहे, ॲड झालेली आहे। तुम्ही बघू शकता काही फोटो स्क्रीनवर चांगल्या पद्धतीने बसलेले आहेत आणि काही फोटो नाही। जे फोटो बसलेले नाही त्या फोटोला इथं क्लिक करायचं आहे। इथं कैची दिसते, कैची साईडला 2 डबे दिसते, तिथं क्लिक करायचं आहे, थोडंसं खाली आणायचं आहे आणि इथं इजिकल टू साईन हाय, इथे इजिकल टू साईनला क्लिक करून राईट करायचं। असं प्रत्येक फोटो बघायचे आहे, सगळ्या प्रकारे फोटो स्क्रीनवर आहेत की नाही चांगल्या प्रकारे, हे वाला फोटो नाही याला क्लिक करायचं आहे, याला चांगल्या पद्धतीने स्क्रीनवर बसवायचं आहे। बस इजिकल टू साईनला क्लिक करून राईट करायचं। ठीक आहे, आणखीन बघूया, हे वाला पण नाही, याला पण थोडंसं असं खाली करूया, मोठं करून इजिकल टू साईनला क्लिक करूया। तर ठीक आहे, असं काय पद्धतीने झाल्यानंतर आता काय करायचं आहे, एकदम चालू करायचं आहे। प्रत्येक फोटोला इथं क्लिक करायचं आहे, तुमच्या उजव्या साईडला क्लिकग्राफी नावाचं एक ऑप्शन दिसते, त्या क्लिकग्राफीच्या ऑप्शनला इथं क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला एक नावाची क्लिकग्राफी डाउनलोड कर। तर हे स्लॅशर नावाची ग्राफिक्स सगळ्याला द्यायची आहे। हे तुमच्या याच्यात नसेल तर तुमचा मोबाईलचा नेट ऑन करून इथं गेट मोरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता। डाउनलोड झाल्यानंतर द्यायची आहे। ठीक आहे, अशी मी सगळ्याला दिलेली आहे। तुमचा वेळ घालत नाव मग राईट करायचं आहे। ठीक आहे, या व्हिडिओला मी एक्सपोर्टला टाकतो, आपला व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यावर मी पुढची प्रोसेस तुम्हाला सांगतो। ठीक आहे, तर आपला जे व्हिडिओ आहे एक्सपोर्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर। मग काय करायचं, बॅक येऊन जायचं आहे आणि इथं आणखीन एकदा बॅक यायचं आहे। मग काय करायचं आहे, पुन्हा प्लसला क्लिक करायचं आहे, पुन्हा तुमच्या उजव्या साईडकडे 1:1चा हा रेशो दिसते, पुन्हा याला इथे सिलेक्ट करायचा आहे। झाल्याच्या नंतर पुन्हा इथं सेटिंगच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे। सेटिंगच्या ऑप्शनमध्ये एडिटिंगमध्ये जायचं आहे, डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप इथं पुन्हा तुम्हाला 2वर ठेवायचं आहे आणि खाली फिल स्क्रीनवर क्लिक करायचं आहे, नंतर ॲड करायचं आहे। आता काय करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि पुन्हा फोटो जे आपण घेतले होते मगाची ते घ्यायचे आहे, फक्त वेगवेगळ्या पद्धतीने इकडे तिकडं घ्यायचे आहेत। तर मी घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर। तर घेतल्याच्या नंतर पुन्हा बघायचे आहे चांगल्या प्रकारे स्क्रीनवर फोटो आहे की नाही। हे वाला फोटो नाही म्हणून या फोटोला इथं क्लिक करायचं आहे, कैचीच्या साईडच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, याला चांगल्या प्रकारे असं थोडंसं खाली घ्यायचं आहे। खाली घेतल्यानंतर इजिकल टू साईडला क्लिक करायचं आहे, राईट करायचं आहे। ठीक आहे, आणखीन बघायचं आहे, हे वाला पण फोटो नाही, या फोटोला क्लिक करायचं आहे, कैचीच्या साईडला ऑप्शनला क्लिक करून याला सुद्धा असं थोडंसं खाली घ्यायचं आहे, इजिकल टू साईडला क्लिक करायचं आहे, याला सुद्धा असं राईट करून टाकायचं आहे। बाकीचे तर बघूया, बाकीचे ओके आहे। ठीक आहे, मग आज काय झाल्यानंतर चालू करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि हे एक इफेक्ट आहे, हे नाही, हा वाला जो इफेक्ट आहे याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही ते डाउनलोड करा। इफेक्टला इथे घ्यायचं आहे, इफेक्टला क्लिक करायचं आहे आणि त्याची साईडच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, फिट स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, याची जे ब्लेंडिंग आहे ब्लेंडिंगला स्क्रीनमध्ये करायचं आहे। स्क्रीनमध्ये झाल्याच्या नंतर बॅक यायचं आहे आणि तुम्हाला इथं डब्याच्या पलीकडे जे साऊंडचं ऑप्शन दिसते तिथं क्लिक करायचं आहे, साऊंडला म्यूट करायचं आहे, म्यूट झाल्याच्या नंतर राईट करायचं आहे। तर आज काय झाल्यानंतर या व्हिडिओला सुद्धा इथे एक्सपोर्टला टाकून द्यायचं आहे, ह्या व्हिडिओ एक्सपोर्टला मी टाकून देतो। हा व्हिडिओ एक्सपोर्ट होत तर तुम्ही आणखीन लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलं चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा। व्हिडिओ एक्सपोर्ट होत तर मी इथं व्हिडिओ पॉज करतो। तर आपला जे व्हिडिओ आहे ते एक्सपोर्ट झालेला आहे। मग काय करायचं आहे, प्लसला क्लिक करायचं आहे, पुन्हा 1:1चा या रेशोला सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट झाल्याच्या नंतर मीडियामध्ये जायचं आणि त्या बॅकग्राऊंडमध्ये जायचं आणि त्या एक पांढऱ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे आणि पांढऱ्या कलरच्या बॅकग्राऊंडची ड्युरेशन आपल्याला इथं 15 सेकंडपर्यंत घ्यायची आहे। 15 सेकंड झाल्याच्या नंतर एकदम चालू करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, बॅकग्राऊंडमध्ये जायचं आहे, एक काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे, काळ्या बॅकग्राऊंडला थोडंसं असं मोठं करायचं आहे आणि वरच्या साईडला न्यायचं आहे। नेल्याच्या नंतर काय करायचं आहे, बरोबर असं ॲडजस्ट करायचं आहे। तिथे 3 डॉटला क्लिक करून याची एक डुप्लिकेट बनवायची आहे, डुप्लिकेटला इथं खालच्या साईडला घ्यायचं आहे आणि याचे सुद्धा 3 डॉट करून याची एक डुप्लिकेट बनवायची, डुप्लिकेटला इकडं घ्यायचं आहे आणि पुन्हा इथं 3 डॉटला क्लिक करून आणखीन एक डुप्लिकेट बनवायची आहे, डुप्लिकेटला इथं घ्यायचं आहे आणि पुन्हा इथं 3 डॉटला क्लिक करून आणखीन एक याची डुप्लिकेट घ्यायची आहे, डुप्लिकेटला इथं बरोबर असं सेंटरमध्ये ठेवायचं आहे आणि या 5 डुप्लिकेटची जी ड्युरेशन आहे ते शेवटपर्यंत करून घ्यायची आहे। 5 डुप्लिकेटची
शेवटपर्यंत ड्युरेशन करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर मी इथं केली आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. आता काय करायचं आहे, एकदम चालू करायचं आहे. आता काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि एक्सपोर्टमध्ये जायचं आहे. आणि आत्ता जे आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला इथं घ्यायचा आहे. या व्हिडिओला एक्सपोर्ट व्हिडिओ घेण्याच्या आधी लेअरमध्ये जायचं आहे, मीडिया इफेक्टमध्ये जायचं आहे. बेसिक इफेक्टमध्ये जाऊन हे पहिलं जे इफेक्ट आहे पहिल्या इफेक्टला घ्यायचं आहे, याला पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे. सेटिंगमध्ये जाऊन याला इथं 7वर ठेवायचं आहे. 7वर ठेवायच्यानंतर याची सुद्धा जी ड्युरेशन आहे ती शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. मग पुन्हा एकदा चालू करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, आत्ता एक्सपोर्टमध्ये जायचं आहे. आणि आत्ता जे आपण एक्सपोर्ट केला 2 नंबरचा व्हिडिओ आहे त्याला इथं घ्यायचं आहे आणि इथं वरच्या साईडनं असं बरोबर असं लावून टाकायचं आहे. आणि इथं 3 डॉटला क्लिक करायचं आहे, एक डुप्लिकेट बनवायची आहे. डुप्लिकेटला इथं खालच्या साईडला घ्यायचं आहे. असं काय झाल्यानंतर राईट करायचं. आता काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, एक्सपोर्टमध्ये जायचं आहे. आणि एकदम पहिले आपण एक्सपोर्ट केलेल्या व्हिडिओला घ्यायचं आहे. एक्सपोर्ट केलेल्या व्हिडिओला इथं वरच्या भागात घ्यायचं आहे आणि इथं 3 डॉटला क्लिक करायचं आहे, एक डुप्लिकेट बनवायची आहे. याच्या डुप्लिकेटला या खालच्या डब्यात घ्यायचं आहे. खालच्या डब्यात घेतल्यानंतर राईट करायचं आहे. आता काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि रश्मिका मंधानाचे फोटो घ्यायचे आहेत. माझे हे फोटो आहे, मी दाखवतो. घेतल्यानंतर बरोबर ते आपण सेंटरला सर्कल केल्या तिथे याला ॲड करायचं आहे. ॲड झाल्याच्या नंतर याची सुद्धा ड्युरेशन आहे ती शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. असं काय झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जायचं आहे. आणि हा वाला जो लाईट इफेक्ट आहे याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. घेतल्यानंतर याला चांगल्या प्रकारे असं स्क्रीनवर करायचं आहे. स्क्रीनवर केल्याच्या नंतर खाली इथं ब्लेंडिंगचं ऑप्शन असते, ज्या ब्लेंडिंगच्या ऑप्शनला इथं स्क्रीनमध्ये करायचं आहे. नंतर राईट करायचं आहे. आता काय करायचं आहे, ऑडिओमध्ये जायचं आहे. ज्या काय फोल्डरमध्ये आपल्या गाणं असेल ते इथं मी हे वाला गाणं इथं ॲड